तात्या मोटर्स घारगाव, तात्या मोटर्स पुणे नाशिक रोड घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, मोबाईल नंबर 9970308201, 9890-74-67-40। तेव्हा आपल्या स्वप्नातील दुचाकी घेण्यासाठी आता उत्तम पर्याय तात्या मोटर्स घारगाव पुणे नाशिक हायवे। दिवाळी सणाला भारतीय संस्कृतीमध्ये खूप महत्वाचं स्थान आहे। प्रत्येकजण या सणाचा आनंद लुटीत असतो। मात्र आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या आपल्या सैनिकांना हा सण साजरा करता येत नाही। हा हेतू लक्षात घेऊन राज्याचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, अमृतवाहिनीच्या संचालिका शरीयुताई देशमुख, मैथिली तांबे यांनी सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांसाठी दीपावलीचं फराळ पाठवलंय। तर आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशोधन कार्यालयामध्ये सैनिकांच्या पत्नी, त्यांची मुलं यांना एकत्रित आणून फराळाचं वाटप करण्यात आलं। आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये हे वाटप केलं गेलं। सीमेवरती त्यांना फराळ पाठवतो दिवाळीचं गोड म्हणून आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाताई तांबे आणि शरोताईच्या उपस्थित आपण ते फराळ पाठवलं। रेल्वेनं दिल्लीलाही पोहोचलं, आज दिल्ली गेटवर जाईल आणि तालुक्यातले जे सैनिक आहेत त्यांना आज हा फराळ वाटपाचा कार्यक्रम आहे। आज जवळजवळ 31 सैनिक इथं जमा झाले। सैनिक आहेत, त्यांच्या सगळ्या पत्नी आहेत आणि साहेबांच्या हस्ते आपण ते सगळं फराळ या ठिकाणी देत आहोत। भारत मातेच्या रक्षणार्थ आपले सैनिक सतत तैनात असतात। ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता सतत आपलं कर्तव्य ते बजावत असतात। त्यांनाही दिवाळी सणाचा आनंद मिळावा या उद्देशानं हा उपक्रम राबवला असल्याची माहिती नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी दिली। भारताच्या सीमेवर असणारे आपले जे सैनिक आहेत, आपले जे सैनिक बांधव आहेत, ते मात्र सीमेवर दीपावलीच्या दिवशीसुद्धा आपलं संरक्षण करत असतात। रात्रंदिवस ते उभे असतात, जीवाची पर्वा न करता ऊन, वारा, पाऊस यामध्ये, बर्फामध्ये ते काम करत असतात। अशा सैनिकांचं एक स्मरण म्हणून आपण या ठिकाणी श्री रावसाहेब कोटकर माजी सैनिक, त्याचप्रमाणे मेजर रिटायर्ड मेजर प्रकाश कोटकर यांच्या मार्गदर्शनामुळे आपण या ठिकाणी हा कार्यक्रम करत आहोत। आपल्या राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आपण आपल्या तालुक्यामध्ये ठेवलेला आहे। संगमनेर तालुक्यातील जे सर्व आपले सैनिक आहेत, सीमेवर जे आहेत, त्यांना फराळ पाठवण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला, परंतु परवानगी न मिळाल्यामुळं आपण आपल्या सीमेवर असणाऱ्या सैनिकांच्या ज्या पत्नी आहेत, ज्या कुटुंबामध्ये राहतात, ज्यांच्या लग्नाला 16-16, 15-15 वर्ष झालेले आहेत, परंतु त्या कुटुंबामध्ये सासू सासरे मुलांना सांभाळत या ठिकाणी आहेत, त्यांना फराळ देण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी यशोधन या ठिकाणी 5 नोव्हेंबर सकाळी 10 वाजता ठेवला। आणि नंतर आपल्याला दिल्लीवरनं परवानगी मिळाली आणि नंतर आपण फराळ बाकीचं राजहंसकडनं घेऊन ती मिठाई आपण सैनिकांना पाठवलेली आहे, ती मिठाई आता उद्या सैनिकांना पोहोचणार आहे। भारतीय लष्करामध्ये आपले पती देशसेवा करतात, मात्र आम्हा कुटुंबियांना त्यांची सातत्यानं आठवण येते। त्यांच्यासाठी दीपावलीचं फराळ त्यांना पाठवलं याचा खूप आनंद होत असल्याची प्रतिक्रिया सैनिकांच्या पत्नींनी यावेळी व्यक्त केली। BSF मध्ये आणि मागील 5 वर्षे ते एनर्जी कमांडो होते आणि आता ते पाकिस्तान राजस्थान पाकिस्तान बॉर्डरवर आहे आणि खूप दिवस झाले असं बॉर्डरवर राहत आहे, कधी दिवाळी माहीत नाही, कधी काय माहीत नाही। आणि मी तांबेताईंचा खूप आभार करेन की त्यांनी आज त्यांच्या बायकांना बोलून त्यांचा सत्कार करून त्यांना फराळ देऊन खूप खूप अभिमान वाटला त्यांचा। आणि माझ्या मिस्टर खूप दिवसापासून 18 वर्ष झाले त्यांच्या सर्व्हिसला आणि आता भरपूर आता 1.5 वर्षांनी ते रिटायरमेंट येणार आहे आणि त्यांनी आज आमच्या एवढ्या महिलांना फराळ देऊन त्यांचा सत्कार केला। थँक्यू सो मच, धन्यवाद। माझे मिस्टर आता 1 वर्ष म्हणजे 16 वर्ष झाले आर्मीमध्ये, आता 1 वर्ष झाले श्रीनगरला आहे कुपवाड्यामध्ये आणि तिथं खूप बर्फ वगैरे पडतो, ते कधी दीपावलीला घरी येत नाही। मी मुलांना घेऊन सासू सासऱ्यांमध्ये राहते, त्याच्यामुळे मी तांबे दुर्गा तांबे ताईंचं आभार मानते की आम्हाला फराळ दिलं। त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या आम्ही जोपासतो आणि जे त्यांना जे फराळाचं तुम्ही पुरवलं त्यांनाही घरची त्यामुळे आठवण येणार नाही आणि ते आम्हाला मिस करणार नाही असं। मरेंगे ए वतन
तर यावेळी अर्चना बालोडे यासह आजी माजी सैनिक त्यांच्या पत्नी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. बाबासाहेब कडू, सी न्यूज मराठी, संगमनेर.